Once again, welcome back in our educational channel, that is Milind Dhodare. And this channel is now known as Precise Electronics. Friends, in this video lecture, we are going to study the second type of capacitor used in electronic appliances. And this type is variable capacitor. In previous lectures, we already studied the types of fixed capacitor. The types are electrostatic capacitor and electrolytic capacitor. Electrostatic capacitors are further divided into subtypes, and the types are paper, plastic, ceramic, mica, glass. And the second type, that is electrolytic capacitors, are further divided into two subtypes, and the types are aluminum capacitor and tantalum capacitor. In today's video lecture, we are going to study the next type of capacitor, that is known as a variable capacitor. So first of all, what is variable capacitor? A capacitor whose capacitance can vary from its minimum to its maximum value. Similar to resistance. In case of variable resistor, the resistance value can be vary from minimum to its maximum value. तसंच काय करतो आपण कॅपेसिटन्स मध्ये पण आपण काय केलं, वी कॅन एबल टू चेंज द कॅपॅसिटन्स व्हॅल्यू फ्रॉम इट्स मिनिमम कॅपॅसिटन्स टू इट्स मॅक्सिमम कॅपॅसिटन्स. दिस कॅपॅसिटर्स आर व्हेरिएबल कॅपॅसिटर. हे का कुठे वापरतो आपण हे कॅपॅसिटर्स? द व्हेरिएबल कॅपॅसिटर्स आर मोस्टली यूज्ड टू व्हेरी द कॅपॅसिटन्स व्हॅल्यू. देयर आर मेनी अप्लायन्सेस इन विच वी हॅव टू व्हेरी द कॅपॅसिटन्स. फॉर एक्झाम्पल रेडिओ, आपण ऍप्लिकेशन मध्ये डिटेल्स मध्ये स्टडी करू. Radio, then function generator, there is a frequency generator, etc. First of all, how the capacitance value get varied? The capacitance of capacitor is given by C is equal to epsilon R A upon D. आपल्याला पाठीमागे दिसतो तो capacitance value. That C is equal to epsilon R A upon D, where epsilon R is known as dielectric constant. म्हणजे आपण जे dielectric material वापरले त्याचा जो constant जो आहे, that is epsilon R dielectric constant. Second, that is the area of that conducting plates, and D, that is a distance. So हे जे तीन फॅक्टर्स जे आपण घेतले, डायलेक्ट्रिक कॉन्स्टंट, एरिया ऑफ प्लेट आणि तिसरा बघितला आपण डिस्टन्स. हे तिन्ही फॅक्टर्स आपल्याला काय करता येईल, ते आपण जर व्हेरी केले, चेंज केले, तर ऑब्वियसली कॅपॅसिटन्स तुमचा व्हेरी होणार. कॅपॅसिटन्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द एरिया ऑफ प्लेट. म्हणजे तुमचा जो काय कॅपॅसिटरची जी प्लेट घेतली आपण, मेटल फॉइल घेतली, त्या मेटल फॉइलचा एरिया जर आपण व्हेरी केला तर ऑब्वियसली कॅपॅसिटन्स तुमचा व्हेरी होईल. इट इज प्रोपोर्शनल टू द एरिया. एरिया वाढला, कॅपॅसिटन्स वाढला, एरिया कमी झाला, कॅपॅसिटन्स कमी झाला. इट इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू द डिस्टन्स बिटवीन द प्लेट्स. म्हणजे आपण डायलेक्ट्रिक मटेरियल जे घेतलं, त्या डायलेक्ट्रिक मटेरियलची आपण विड्थ किंवा थिकनेस म्हणू आपण, थिकनेस जाड, ती थिकनेस जेवढी आपण कमी जास्त करू, त्याच्या इनव्हर्सली काय झालं, कॅपॅसिटन्स व्हेरी होणार आहे. मग कॅपॅसिटन्स इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू द डिस्टन्स. डिस्टन्स वाढलं की कॅपॅसिटन्स काय होईल, कमी होईल. डिस्टन्स कमी झालं की कॅपॅसिटन्स वाढणार. आणि तिसरा फॅक्टर, दॅट इज डायलेक्ट्रिक मटेरियल, डायलेक्ट्रिक कॉन्स्टंट. म्हणजे आपण जे डायलेक्ट्रिक वापरलं, आपण काय वापरलं होतं, इन केस ऑफ इलेक्ट्रोस्टॅटिक द पेपर, प्लास्टिक, सिरॅमिक, मायका, ग्लास, एअर इज ऑल्सो यूज, हे आपण वापरलं. आपण जर डायलेक्ट्रिक मटेरियल जर व्हेरी केला, बदलला, इन्स्टेड ऑफ पेपर आपण जर प्लास्टिक वापरलं, instead of plastic, if we use mica, if we use ceramic, then the capacitance value also get vary. म्हणजे आपण जर डायलेक्ट्रिक मटेरियल व्हेरी केलं, चेंज केलं, सो ऑब्विसली द कॅपॅसिटन्स व्हॅल्यू ऑल्सो गेट चेंज. म्हणजे हे तीन फॅक्टर्स जर आपण व्हेरी केले तर आपल्याला कॅपॅसिटन्स व्हेरी करता येणार. बट मित्रांनो, एरिया व्हेरी करणं, इट इज नॉट पॉसिबल. इट इज अ प्रॅक्टिकेबल बट नॉट पॉसिबल. कारण तो कॅपॅसिटरचा आपल्याला एरिया जर व्हेरी करायचा असेल तर आपल्याला प्लेट काढा, वेगळ्या एरियाची प्लेट टाका किंवा फॉइल बदला. सो इट इज नॉट प्रॅक्टिकेबल, पॉसिबल बट नॉट प्रॅक्टिकेबल. सिमिलरली डायलेक्ट्रिक मटेरियल जे आहे ते पण व्हेरी करायचं, म्हणजे परत कॅपॅसिटर्स ओपन करा, आतमधून तुमचा जो काय फॉइल, जे काय तुमचं डायलेक्ट्रिक मटेरियल आहे, पेपर काढून टाका, प्लास्टिक इन्सर्ट करा किंवा मायका. दॅट इज ऑल्सो नॉट प्रॅक्टिकेबल. इट इज पॉसिबल बट वन सेकंड, इट इज नॉट प्रॅक्टिकेबल. मग आता काय झालं, तर डिस्टन्स दॅट कॅन बी इझिली व्हेरी बाय युजिंग अ पर्टिक्युलर शार्प. म्हणजे आपण रजिस्टर्स मध्ये काय केलं, आपण लेंथ व्हेरी केली होती,
आपण रो व्हेरी नाही केलं. आर इज इक्वल टू रो एल अपॉन ए होतं ना आपल्याचा फॉर्म्युला. आर इज इक्वल टू रो एल अपॉन ए. लेंथ वाढले, एरिया वाढली, हा सॉरी लेंथ वाढला, रेजिस्टन्स वाढला. आपण रो नाही चेंज केलं, आपण काय केलं ती लेंथ व्हेरी केली. इथे पण काय करतो आपण लेंथ, तिथे लेंथ नाही ते आपण काय व्हेरी करतो डिस्टन्स. या दोन प्लेट मधलं डिस्टन्स आपण जर व्हेरी केलं तर कॅपॅसिटन्स व्हेरी होणार आहे. सो इन केस ऑफ व्हेरिएबल कॅपॅसिटर आपल्याला एक चान्स आहे कॅपॅसिटन्स व्हेरी करायचा. तर काय करणार आपण, वी आर गोइंग टू चेंज द डिस्टन्स बिटवीन द कंडक्टिंग प्लेट्स. कसं करायचं आपण प्रॅक्टिकली बघूया काय एक्झॅक्टली करणार. So this is the variable capacitor in which the capacitance value can be vary from its minimum value to its maximum value. आता हे जे व्हेरिएबल कॅपॅसिटर जे आहेत त्याच्यामध्ये आपल्याला स्टडी करायचे दोन टाइपचे कॅपॅसिटर्स. The two types of capacitors are used as a variable capacitors and these types are known as a gang capacitor and second one is that is a trimmer. So सगळ्यात पहिला आपण स्टडी करतो gang capacitor. What is gang? Gang means सिंगल असेल तर गँग नाही होत. इफ देर आर मोर दॅन वन दे विल फॉर्म द गँग. सो टू फॉर्म द गँग, एखादी गँग बनवायची असेल तर आपण काय करतोय, देअर शुड बी ऍटलिस्ट टू, मिनिमम दोघांची गँग होऊ शकते. सो इन केस ऑफ गँग कॅपॅसिटर द टू कॅपॅसिटर्स आर यूज्ड अँड द कॅपॅसिटन्स ऑफ द टू कॅपॅसिटर्स कॅन बी व्हेरी बाय युजिंग अ सिंगल शाफ्ट. म्हणजे एका शाफ्टने किंवा एका स्पिंडलने आपण काय करतो, दोन कॅपॅसिटर्स घेतले आपण व्हेरिएबल कॅपॅसिटर, त्याचा आपण कॅपॅसिटन्स व्हेरी करतोय. तुमच्या पाठीने डिस्प्ले झाली बघा, फिगर डिस्प्ले होते त्यामुळे आपल्याला व्हेरिएबल कॅपॅसिटर दिसतोय, त्याला म्हटलं आपण गँग कॅपॅसिटर. हा पाठीने डिस्प्ले होतोय. आता याच्यामध्ये काय दिसतं आपल्याला, इन दिस केस एक मेटलची फ्रेम आहे. आपण एक्झॅक्टली काय ते बघूया. आपल्या समोर इथे आहे, हा बघा, हा गँग कॅपॅसिटर. दिस इज गँग कॅपॅसिटर. आता काय याच्यामध्ये आहे, एक मेटलची फ्रेम आहे. म्हणजे आता मी ज्या हाताने जे पकडली ती मेटलची फ्रेम पकडली, इट इज अ मेटल फ्रेम. आणि या मेटल फ्रेम मध्ये आपण काय केले, दोन कॅपॅसिटर्स. इकडे बघा, इथे एक कॅपॅसिटर आहे, इथे एक सेट आहे, इथे एक सेट आहे. म्हणजे हा एक कॅपॅसिटर आहे आणि हा एक कॅपॅसिटर आहे. कॅपॅसिटर्स मध्ये काय करतो आपण, प्लेट्स वापरले. इथे पण आपण प्लेट काय केलं आपण, इन दिस केस द सेट ऑफ प्लेट्स आर यूज. जसं मायकामध्ये आपण सेट्स वापरले, त्याच्यामध्ये सेट आहे प्लेटचे. त्यातला हा जो सेट जो आहे, वन सेट ऑफ प्लेट आर कनेक्टेड टू द फ्रेम. ही पूर्ण जी फ्रेम जी आहे मेटलची फ्रेम आहे, तर मेटलच्या फ्रेमला या ज्या प्लेट ज्या आहेत, म्हणजे हा जो सेट जो आहे इट इज कनेक्टेड इट इज अ परमनंट. दॅट प्लेट्स आर फिक्स प्लेट्स आणि त्याला म्हणतो आपण स्टेटर प्लेट्स, स्टेशनरी प्लेट्स, फिक्स प्लेट. म्हणजे हा दोन सेट जो आला, या दोन सेटला म्हटलं आपण स्टेटर प्लेट्स. And the second set of plate is connected to the spindle. हा बघा, हा स्पिंडल मी जो हातात पकडलाय तो स्पिंडल आहे, किंवा त्याला आपण शाफ्ट म्हणू, स्पिंडल किंवा शाफ्ट. हा शाफ्ट आहे. हा शाफ्ट कुठे केले, कनेक्ट केलाय आपण. दिस शाफ्ट इज कनेक्टेड टू द सेकंड सेट ऑफ प्लेट. आणि तो सेकंड सेट जो प्लेटचा जो आहे तो आहे तुमचा व्हेरिएबल प्लेट. त्याला म्हटलं आपण रोटर प्लेट. कारण याची जी ऍक्शन जी ही रोटरी ऍक्शन, आपण याला मूव्ह करूया. मी काय करतो, याला असं मूव्ह करतो, मला दिसत असते प्लेट मूव्ह होतात. दोन्ही प्लेट, दोन्ही सेट मूव्ह होतात. इकडेच्या बाजूला पण मूव्ह होताना दिसते आणि इकडे पण. हे मी या थोडस याला काय करतो, स्लोली मूव्ह करतोय. दिसतंय तुम्हाला कॅपॅसिटन्स काय झालं, म्हणजे तुमच्या ह्या प्लेट काय झाल्या, त्या प्लेट आता मूव्ह होत आहे. त्याला म्हटलं आपण रोटर प्लेट्स. म्हणजे काय केलं आपण, इन दिस कॅपॅसिटर रोटर प्लेट्स काय करतो आपण, मूव्ह करतो बाय युजिंग दिस शाफ्ट. अँड व्हेन द रोटर प्लेट्स गेट मूव्ह, द डिस्टन्स बिटवीन द स्टेटर अँड रोटर प्लेट गेट व्हेरी. या दोघांमधलं डिस्टन्स तुमचं व्हेरी होते आणि डिस्टन्स व्हेरी झालं की काय होणार, कॅपॅसिटन्स व्हेरी होणार. म्हणजे जेव्हा या प्लेट्स पूर्णपणे आपण आतमध्ये इन्सर्ट करू, एकमेकांवरती ओव्हरलॅप होतील स्टेटर प्लेट्स, रोटर प्लेट्स. डिस्टन्स मिनिमम झालं, कॅपॅसिटन्स नाउ बिकम्स मॅक्सिमम, इट गोज टू इट्स मॅक्सिमम. डिस्टन्स वाढला, प्लेट आपण बाहेर काढली तर काय झालं, आता डिस्टन्स वाढल्याबरोबर कॅपॅसिटन्स तुमचा कमी झाला, इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. सो दिस कॅपॅसिटर इज नोन एज गँग कॅपॅसिटर. वाय इट इज कॉल्ड गँग, बिकॉज इन दिस केस द टू कॅपॅसिटर्स the capacitance of two capacitors can be vary by using a single shaft. That's why it is called gang capacitor. याच्यामध्ये इथे कनेक्टिंग लीड्स आहेत, इथे कनेक्टिंग लीड्स आहेत आणि या बाजूला कनेक्टिंग लीड्स. इकडे एक लीड आला, या कॅपॅसिटरचा इकडे एक लीड आला, त्याचं इकडे एक लीड आलं इथे. मग या दोन लीड्स मधलं, टर्मिनल्स मधलं कॅपॅसिटन्स काय करतो आपण, व्हेरी करतो बाय युजिंग द स्पिंडल और शाफ्ट. दिस इज गँग कॅपॅसिटर इन विच more than
one capacitor or at least two capacitors are used. That is gang capacitor. आता जो गॅंग कॅपॅसिटर जो आहे हा जो गॅंग कॅपॅसिटर जो आहे त्याकडे आपण दुसरा पण एक टाईप आहे. हा बघा, दिस इज ऑल्सो गॅंग कॅपॅसिटर. हा पण गॅंग कॅपॅसिटर तुम्हाला दिसत असेल काय एक्झॅक्टली आहे तो. आता या गॅंग कॅपॅसिटर मध्ये इथे एक स्क्रू ऍडजस्टमेंट असते. इथे मी पकडलं मी ते स्क्रू ऍडजस्टमेंट आहे. इथे काय करतो आपण, स्क्रू ड्रायव्हर टाकून ऍक्च्युली स्क्रू घेऊन त्याला आपण वरती एक नॉब असतो, रोटरी नॉब, तो नॉब याच्यावरती फिट केलेला असतो आणि हा आपण काय करतो, जेव्हा तो नॉब आपण मूव्ह करतो तेव्हा जसं इथे आपण शार्प मूव्ह केला होता, इथे आपण शार्प मूव्ह केलेला, तसं याच्यामध्ये पण आतमध्ये काय होतं, प्लेट तुमच्या मूव्ह होतं. इकडे याला मी व्हेरी करतोय, हे व्हेरी झालं तर तुम्हाला थोडं लांबून दिसणं शक्य नाहीये, पण जस्ट ट्राय टू अंडरस्टँड एक्झॅक्टली काय. हा व्हेरिएबल कॅपॅसिटर, याच्यामध्ये दोन कॅपॅसिटर्स आहेत. या इथे स्क्रू ऍडजस्टमेंट आहे आणि त्याने काय करतो आपण आतमधल्या ज्या प्लेट ज्या आहेत त्या प्लेट काय करतो आपण मूव्ह करतो. हे प्लेट कशा मूव्ह करणार आहोत, या अशा मूव्ह करणार आहोत. ठीक आहे, म्हणजे ही स्टेशनरी प्लेट, ही रोटरी प्लेट, रोटर प्लेट, ही प्लेट अशी आपण ही अशी मूव्ह केली, ही अशी मूव्ह केली, कॅपॅसिटर तुमचा व्हेरी झाला. आणि इन दिस कॅपॅसिटर मोस्टली द प्लास्टिक और मायका इज यूज एज अ डायलेक्ट्रिक मटेरियल. सो दिस इज ऑल्सो नोन एज अ गॅंग कॅपॅसिटर. हा कुठे वापरतो आपण, दिस इज मोस्टली यूज इन रेडिओ. तुम्ही जर रेडिओ कधी उघडायला तुम्हाला मिळाला, तुमचा ट्रान्झिस्टर जो असतो रेडिओ, त्या ट्रान्झिस्टर मध्ये आपण जे स्टेशन व्हेरी करतो, फ्रिक्वेन्सी व्हेरी करतो स्टेशनची, ती व्हेरी करताना आपण कॅपॅसिटन्स व्हेरी करतो. तो जो कॅपॅसिटर जो आहे, कॅपॅसिटन्स व्हेरी करायचा आहे, तो हा गॅंग कॅपॅसिटर तिथे यूज केला आपण. दॅट इज गॅंग कॅपॅसिटर. आता दुसरा टाईप जो आहे कॅपॅसिटरचा, तो काय आहे, त्याला म्हटलं आपण ट्रिमर. इट इज नोन एज अ ट्रिमर. ट्रिमर कुठे गेला आपला शब्द ट्रिमर, आपण ऑलरेडी स्टडी केलं होतं इन केस ऑफ पोटेन्शियोमीटर, इन केस ऑफ व्हेरिएबल रजिस्टर. द सेकंड टाइप ऑफ व्हेरिएबल रजिस्टर इज नोन एज ट्रिमर. त्याला म्हटलेलं आपण प्रीसेट अँड दॅट इज ऑल्सो नोन एज अ ट्रिम पॉट. ट्रिम पॉट पोटेन्शियोमीटर. ट्रिमचा अर्थ काय होता मित्रांनो, ट्रिम मीन्स वी हॅव टू ऍडजस्ट. ठीक, ट्रिमचा एक्झॅक्ट मिनिंग जर आपण मराठीत बघितलं तर त्याचा अर्थ आहे ठीक करणं. मीन्स वी हॅव टू ऍडजस्ट, व्यवस्थित करायचं. काय व्यवस्थित करायचं, तिथे आपण काय व्हेरी करतो, इन ट्रिम पॉट वी आर गोइंग टू ऍडजस्ट द, वी आर गोइंग टू फाईन ऍडजस्ट, दॅट इज यूज फॉर द फाईन ऍडजस्टमेंट. वी आर गोइंग टू ऍडजस्ट द रेजिस्टन्स व्हॅल्यू, द फाईन ऍडजस्टमेंट ऑफ रेजिस्टन्स व्हॅल्यू. अँड इन दिस केस द ट्रिमर इज यूज फॉर द फाईन ऍडजस्टमेंट ऑफ कॅपॅसिटन्स व्हॅल्यू. म्हणजे हा परत आपण यूज करणार का, व्हेरी करणार का, नाही, नो चान्स. हा कोण व्हेरी करणार याची व्हॅल्यू कॅपॅसिटन्सची, तर वन्स अगेन टेक्निशियन जो असेल किंवा जो इंजिनियर जो असेल तो ती व्हॅल्यू व्हेरी करतो, किंवा तुमचा जो मॅन्युफॅक्चरर जो असतो त्याची व्हॅल्यू ऍडजस्ट केली तो तिथे सोल्डर करतात. हा डायरेक्ट सोल्डर करतात. त्याला म्हटलं आपण ट्रिमर. अँड दिस कॅपॅसिटी इज ऑल्सो नोन एज पॅड. तुमच्या समोर त्याची फिगर डिस्प्ले झाली बघा. याच्यामध्ये इथे दिसतं आपल्याला फिगर मध्ये स्क्रू ऍडजस्टमेंट आहे. इकडे बघा, इथे हा स्क्रू ऍडजस्टमेंट आहे, ही स्क्रू ऍडजस्टमेंट आहे. त्याच्यानंतर आतमध्ये दोन प्लेट आहेत. इथे सेट नाही, ओनली द टू प्लेट्स आर यूज्ड. वन प्लेट इज कनेक्टेड टू द स्क्रू ऍडजस्टमेंट अँड ऑब्वियसली दिस प्लेट इज नोन एज रोटर. आणि सेकंड प्लेट जी आहे दॅट इज कनेक्टेड, इज फिक्स परमनंट स्टेशनरी प्लेट, त्याला म्हटलं आपण स्टेटर प्लेट्स. By using screwdriver, we are going to change the capacitance value. We are going to change the position of that rotor plates, and when we are going to change the position of rotor plates, once again the capacitance value get vary. याच्यामध्ये इथे तीन लीड्स आले, सॉरी तीन लीड्स आले, हे दोन तुमचे व्हेरिएबल आले आणि हा तुमचा, सॉरी हे दोन फिक्स आले आणि वरचा व्हेरिएबल आला. याच्यामधलं कॅपॅसिटन्स फिक्स असणार आहे आणि याच्यामधला आपल्याला व्हेरी करता आहे. सो दीज आर द टर्मिनल्स जे आपण काय करतो त्या पीसीबी वरती आपण सोल्डर करतो. तुमच्या समोर फिगर डिस्प्ले झाली. फिगर मी तुम्हाला कळले काय आहे ते. एक बाजूला त्याची कन्स्ट्रक्शनल फिगर आणि दोन्ही डायग्राम पण ओपन केली आपण आणि एक्झॅक्ट त्याचा जो कसा दिसतो पण आपल्याला दिसतो आपल्या समोर दिसला. परत काय वापरलं आपण, इन दिस केस वन्स अगेन द प्लास्टिक और मायका इज यूज एज अ डायलेक्ट्रिक, दॅट इज ट्रिमर और इज ऑल्सो नोन एज पॅड. ट्रिमर मध्ये काय वापरलं आपण, तर इन दिस केस प्लास्टिक और मायका शीट्स आर यूज अ डायलेक्ट्रिक मटेरियल. बट फ्रेंड्स, मग जो आपण गॅंग बघितलं, परत मी आता घेतलं, हा जो गॅंग कॅपॅसिटर जो आहे याच्यामध्ये डायलेक्ट्रिक आहे. एनी गेस? यस, एक्झॅक्टली. इन दिस केस आपण डायलेक्ट्रिक म्हणून काहीच वापरलं नाही. डायलेक्ट्रिक मटेरियलच नाही, शीट्स कसलीच नाही.
मग काय वापरलं? सो ऑब्विसली इन दिस केस द एअर इज यूज एज अ डायलेक्ट्रिक, कारण एअर हा डायलेक्ट्रिक आहे. ठीक आहे. सो इन दिस केस एअर इज यूज एज अ डायलेक्ट्रिक, दॅट इज गॅंग कॅपॅसिटर अँड दिस इज अवर ट्रिमर. नाउ द ऍप्लिकेशन ऑफ व्हेरिएबल कॅपॅसिटर्स कुठे वापरले? स्टार्टअप आपण म्हटलं होतं इट इज यूज इन रेडिओ, रेडिओ रिसिव्हर. आपण जो वापरतो आपल्या घरात जो रेडिओ असतो दॅट इज रेडिओ रिसिव्हर. इट इज गोइंग टू रिसिव्ह द सिग्नल्स दॅट्स आर ट्रान्समिटेड बाय द ट्रान्समिटिंग स्टेशन. म्हणजे तुमचे रेडिओ स्टेशन जे असतात त्यांनी सिग्नल ट्रान्समिट केलंय. वेव्ह, ऑडिओ वेव्ह जी असते ती रेडिओ फ्रिक्वेन्सी मधली, ऍक्च्युली ऑडिओ वेव्ह म्हणजे ऑडिओ सिग्नल नाही येतो, तो रेडिओ सिग्नल आहे म्हणून त्याला रेडिओ म्हणतो. तो रेडिओ फ्रिक्वेन्सी सिग्नल जो तो काय करतो? ट्रान्समिट करतो रेडिओ स्टेशन. आणि आपला रिसिव्हर जो आहे, आपल्याकडे जो सेट आहे दॅट इज रिसिव्हर सेट, and that receiver set is going to receive the frequency signal. आता ती कशी रिसीव्ह केली? तर प्रत्येक स्टेशनची फ्रिक्वेन्सी वेगळी आहे. आपण एक्झाम्पल घेऊ. इन केस ऑफ FM रेडिओ ट्रान्समिशन फ्रिक्वेन्सी किती आहे? 88.8 मेगाहर्ट्ज, 102.1 मेगाहर्ट्ज, 92.7 मेगाहर्ट्ज एक्सेट्रा. द व्हेरियस चॅनल्स आर देयर. प्रत्येक चॅनलची फ्रिक्वेन्सी वेगळी आहे. मग जेव्हा आपण स्टेशन बदलतो, म्हणजे मला तर रेडिओ मिरची ऐकायचं, कंटाळा, बोर झालं, ठीक आहे, मला विविध भारतीचे प्रोग्राम ऐकायचे, मराठी गाणी ऐकायची. मग मी काय केलं? चॅनल ट्यून केलं. चॅनल ट्यून केलं म्हणजे काय करतो आपण? स्टेशन बदलतो, त्याला म्हणतो चॅनल ट्युनिंग. वी आर गोइंग टू ट्यून द रेडिओ रिसिव्हर. अँड वेन वी आर गोइंग टू ट्यून द रेडिओ रिसिव्हर, जेव्हा तुमच्या त्या रेडिओ रिसिव्हरची फ्रिक्वेन्सी, त्याच्यामध्ये टँक सर्किट असतं. वेन द फ्रिक्वेन्सी ऑफ टँक सर्किट गेट मॅच विथ द ट्रान्समिटेड फ्रिक्वेन्सी, तो सिग्नल रिसिव्ह होतो. तो सिग्नल रिसिव्ह होतो आणि मग तो सिग्नल काय करतो? आपल्याला पुढे आपल्या स्पीकर्स मध्ये आपल्याला ऐकायला येतो. प्रोसेस खूप मोठी आहे, तर आपल्याला 12th स्टडी करायची आहे. मग त्या रेडिओ रिसिव्हर मध्ये काय वापरलं आपण? देयर इज अ टँक सर्किट अँड इन दॅट टँक सर्किट आपल्या त्या टँक सर्किटची फ्रिक्वेन्सी जी असते ती व्हेरी करायची आहे. त्यासाठी काय वापरलं? आपण वापरलं व्हेरिएबल कॅपॅसिटर. सो द फर्स्ट ऍप्लिकेशन ऑफ व्हेरिएबल कॅपॅसिटर इज इट इज यूज्ड इन रेडिओ रिसिव्हर. सेकंड, it is also used in frequency generators, function generators. That is one of the most important instrument used in our electronics or in physics laboratories. आपल्या इन्स्ट्रुमेंटला आपल्याला किंवा आपल्या सर्किटला एक वेगळी फ्रिक्वेन्सी अप्लाय करायची असते. व्हेरिंग फ्रिक्वेन्सी, वेगवेगळ्या फ्रिक्वेन्सी असतात. आणि त्या फ्रिक्वेन्सी परत कुठल्या असतात? देयर आर व्हेरियस टाइप्स ऑफ वेव्ह फॉर्म, साइन वेव्ह, स्क्वेअर वेव्ह, ट्रायंग्युलर वेव्ह, सॉटूथ वेव्ह एक्सेट्रा. मग या ज्या वेव्ह ज्या आहेत त्या वेव्हची फ्रिक्वेन्सी ही आपल्याला व्हेरी करायची. आणि ती व्हेरी करायला काय वापरलं? वन्स अगेन वी हॅव टू यूज गॅंग कॅपॅसिटर, दॅट इज व्हेरिएबल कॅपॅसिटर. गॅंग म्हणा किंवा ट्रिमर म्हणा. सो इन दिस केस वन्स अगेन द व्हेरिएबल कॅपॅसिटर यूज. दॅट मीन्स इट इज यूज टू गेट द व्हेरिंग फ्रिक्वेन्सी. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला व्हेरिंग फ्रिक्वेन्सी हवी आहे, फ्रिक्वेन्सी व्हेरी करायची आहे, त्या डिव्हाइस मध्ये काय वापरतो आपण? वी हॅव टू यूज व्हेरिएबल कॅपॅसिटर. सो दीज आर द ऍप्लिकेशन ऑफ गॅंग अँड ट्रिमर, दॅट इज बेसिकली व्हेरिएबल कॅपॅसिटर्स. सो इथे आपला कॅपॅसिटर्स संपले, पण आपण काही ठराविक अजून कॅपॅसिटर्स बघणार आहोत. एक्झॅक्टली कुठे वापरतो ते आपल्याला बघायचे. हा बघा, इथे एक मी कॅपॅसिटर पकडलाय. हा कुठे वापरतो तुम्हाला आयडिया आहे मित्रांनो? कुठे बघितलाय का हा कॅपॅसिटर? अजून एक बघूया आपण. तसा सेम हा बघा. सो हा बघा सेम तसंच आहे, फक्त हा प्लास्टिक बॉडी मध्ये आहे, हा अल्युमिनियमच्या बॉडी मध्ये. कुठे वापरतात हे? गुड, दे आर युज्ड इन फॅन्स. फॅन जो आपला असतो, फॅनचे जे ब्लेड असतात, ब्लेडच्या वरती मोटर असते आणि मोटरच्या वरती एक कॅप टाकलेली असते. ती जर कॅप तुम्ही ओपन केली, वरची अशी उघडली, तर आपल्याला आतमध्ये असा कॅपॅसिटर दिसतो फॅन मध्ये. हा किंवा या टाईपचा. इन सम केसेस तो जो कॅपॅसिटर जो असतो तो असा स्क्वेअर फॉर्मॅट मध्ये असतो, बॉक्स टाईप. पण मोस्टली आपण या टाईपचा, म्हणजे तुमचे टेबल फॅन जे असतात, टेबल फॅन मध्ये बॉक्स टाईप वापरतात स्क्वेअर मध्ये. आणि तुमच्या टेबल फॅन जे असतात, सॉरी सिलिंग फॅन जे असतात, त्या सिलिंग फॅन मध्ये मोस्टली आपण काय वापरतो? या टाईपचे. जर तुमच्या फॅनचा स्पीड जर कमी झाला असेल, हळूहळू फिरतो एकदम मॅक्सिमम पोझिशनला, तुमचा जो फॅनचा जो रेग्युलेटर जो आहे तो समजा आपण मॅक्सिमम पोझिशनला ठेवला, तरी फॅनचा स्पीड आपल्याला मिळत नाही, खूप स्लो फिरतो. त्यावेळेला प्रॉब्लेम का असतो? त्याला प्रॉब्लेम असतो आपल्या कॅपॅसिटरचा. हा कॅपॅसिटर बदलला तो तुम्हालाही बदलता येऊ शकतो. काय टेक्निशियनला बोलवायची गरज नाही. तो फॅन उघडायचा, वरचं स्विच बंद करायचं, पहिलं कॅप वरची उघडायची
स्क्रूड्रायव्हरने आतला जो तुमचा जो कॅपॅसिटर जो आहे तो काढून घ्यायचा आणि नवीन कॅपॅसिटर्स त्यामध्ये जोडायचा. पोलॅरिटी चुकली डझंट मॅटर, काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे समजा आपल्याला असा जोडायचा, हे बघा मित्रांनो, हा असा जोडायचा, ही वरती आहे ही खाली आहे, हे उलट जा, काही नाही प्रॉब्लेम, जोडा, काही प्रॉब्लेम नाही, कसंही जोडलं तरी चांगलं नाही. फॅन तुमचा का उलटा नाही फिरणार. फॅन मध्ये वापरतो आपण हे दोन कॅपॅसिटर्स. ठीक आहे. दुसरा अजून एक वेगळा कॅपॅसिटर तुम्हाला दाखवतो. हा एक कॅपॅसिटर. आता हा कुठे वापरतात, याच्यावर लिहिलेलं आहे पॉलिकॅप आणि पुढे लिहिले स्टार्ट कॅपॅसिटर. पॉलिकॅप स्टार्ट कॅपॅसिटर कुठे वापरतात, तर हा कॅपॅसिटर वापरतात तुमची जी मोटर पंप जो असतो, वॉटर पंपला जो स्टार्टर असतो, स्टार्ट करायला पहिले ठराविक टॉर्क द्यायला लागतो त्याला. म्हणजे आपण गाडी चालू करणार काय करतो, आपण स्टार्टर मारतो, धक्का देतो एक प्रकारचा त्या मोटरला, तसं त्या मोटरला आपल्याला एक प्रकारचं स्टार्ट करायचं, एक प्रकारचं पुश करायचं, आणि त्या ठिकाणी आपण हा कॅपॅसिटर वापरतो. म्हणजे तुमच्या सोसायटीमध्ये वॉटर पंप असतील तर त्या सोसायटीमधल्या वॉटर पंप मधला जो तुमचा बॉक्स जो असतो त्या बॉक्स मध्ये वापरलेला असतो. म्हणजे त्याला काय स्टार्टर बॉक्स, स्टार्टरच म्हणतात त्याला. त्या आतमध्ये बॉक्स मध्ये हा कॅपॅसिटर लावलेला असतो आणि हा कॅपॅसिटर म्हणजे तुम्ही जेव्हा पंपचं बटन ऑन करता, ग्रीन बटन, ते ग्रीन बटन जेव्हा आपण प्रेस करतो तेव्हा हा कॅपॅसिटर काय करतो, इट गिव्स अ स्टार्टिंग पल्स टू दॅट मोटर. हा तिथे वापरतात. हा पण त्यातलाच कॅपॅसिटर सेम, पण हा कॅपॅसिटर मित्रांनो काय झालंय, डॅमेज झालं. काय झालंय बघा एक्झॅक्टली मी दाखवतो. हे आतमधलं जे तुमचं इलेक्ट्रोलायटिक मटेरियल, सॉरी आतमधलं तुमचं जे डायलेक्ट्रिक मटेरियल जे आहे हे डायलेक्ट्रिक मटेरियलतून बाहेर आले. कशामुळे, तर तुमचा जो कॅपॅसिटर जो आहे हा प्रचंड गरम झालाय. कशामुळे, मोटरमध्ये प्रॉब्लेम असणार आहे. हाय करंट घेतोय तो कॅपॅसिटर, आणि जेव्हा हाय करंट जेव्हा आला तेव्हा याचं खूप गरम होऊन काय झालं, डॅमेज झाला, फुटला, ब्लास्ट झालेला. आणि यातून असं तुम्हाला परवा मी सांगितलं होतं कॅपॅसिटर्स मध्ये, कालच्या लेक्चर्स मध्ये, इन केस ऑफ इलेक्ट्रोलायटिक कॅपॅसिटर जर तो उलटा जोडला, पोलॅरिटी चुकली तर ब्लास्ट होऊ शकतो. इथे पण तेच झाले. याला पोलॅरिटी नाहीये, इट्स ओके, पण ऍक्सिडेंटली काय झाला, इथे हा जळला, गरम झाला नाही, जळून गेला. सो दिस इज ऑल्सो used in वॉटर पंप्स. वॉटर पंप मधल्या स्टार्टर मध्ये वापरलेला असतो. तुम्हाला अजून एक वेगळा कॅपॅसिटर दाखवतो, तो तुम्ही पाहिला असण्याची गॅरंटी नाहीये. तो कॅपॅसिटर आहे इकडे माझ्या, खूप वेगळ्या टाईपचा कॅपॅसिटर. आता हा कॅपॅसिटर जो आहे त्याचं काय लिहिले मी वाचून दाखवतो. याच्यावर लिहिले HV कॅपॅसिटर. व्हॉट इज द HV मीन्स? HV मीन्स हाय व्होल्टेज. इट इज अ हाय व्होल्टेज कॅपॅसिटर. किती व्होल्टेज आहे याचं? याचं व्होल्टेज दिलेलं आहे 2100, 2100 वोल्ट AC. हा आपल्या घरामधल्या एका इन्स्ट्रुमेंट मध्ये वापरतो आपण. कुठलं इन्स्ट्रुमेंट आहे ते इन्स्ट्रुमेंट आहे तुमचं मायक्रोवेव्ह ओव्हन. मायक्रोवेव्ह ओव्हन जो असतो आपण घरात, ओव्हन आणि OTG दोन डिफरंट आहे. ओव्हन, मायक्रोवेव्ह ओव्हन, त्या मायक्रोवेव्ह ओव्हन मध्ये मायक्रोवेव्ह फ्रिक्वेन्सी वापरलेली असते तुमचे अन्न पदार्थ गरम करण्यासाठी, फूड्स गरम करण्यासाठी म्हणतो आपण. तर तो जो ओव्हन जो आहे त्या ओव्हन मध्ये आपण वापरला. आता याचा व्होल्टेज आहे 2100, 2100 वोल्ट AC याचा व्होल्टेज आहे. हा कुठे जोडलेला असतो, तर त्या मायक्रोवेव्ह ओव्हन्स मध्ये एक मॅग्नेट्रॉन ट्यूब असते. पुढे स्टडी करू आपण 12th ला. त्या मॅग्नेट्रॉन ट्यूबला आपल्याला हाय व्होल्टेज अप्लाय करायचं, मॅग्नेट्रॉन ट्यूब. तर त्या मॅग्नेट्रॉन ट्यूब आपल्याला हाय फ्रिक्वेन्सी सिग्नल जनरेट करत असतो. त्या ठिकाणी आपल्याला हा कॅपॅसिटर्स वापरायचे, दॅट इज हाय व्होल्टेज कॅपॅसिटर्स. हे आपण कुठले कुठले बघितले. हा कॅपॅसिटर वॉटर पंप मध्ये वापरतात, आणि हा कॅपॅसिटर आपल्या घरात वापरतो आपण, तो तुमच्या फॅन मध्ये वापरतो. सो फ्रेंड्स, दॅट इज कॅपॅसिटर. इथे आपला कॅपॅसिटर्स हा पार्ट संपला. पुढच्या लेक्चर मध्ये आपल्याला नेक्स्ट कॉम्पोनंट कडे जायचे. तो कॉम्पोनंट आहे आपला इंडक्टर. सो फ्रेंड्स, वन्स अगेन थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ लेक्चर. पुढच्या लेक्चर मध्ये इंडक्टर स्टडी करायचे. 3 टाइप्स इंडक्टर, 3-4 जे काय टाइप्स असतील ते आपण बघू, ते आपल्याला स्टडी करायचे. सो वन्स अगेन थँक्स, बाय, टेक केअर, सी यू.